मनाचा विचार करायला ठरविवया सणाऱ्या ताण्या बिरापण विचार मनाचा केला माझ झालेला लगीन देवा अर्ध वट राहिलं या ते लगीन आपण देवा पूर्ण केलं पाहिजे म्हणून त्या वेळेला लग्न जर करायचं झालं तर ऋषी का कुठल्याही प्रकार भावाचं लग्न करायचं झालं तर बहीण असली तर त्या लग्नाला शोभा आहे त्या लग्नाची जर करवली असली तर त्या लग्नाला शोभा आहे नाही तर लग्न उपयोग नाही विचार करायला आले वाडी रानाला आकाशाचा ब्रेका मांडव धर्तरीचं बावलं ध्यान करायला धर्तरीचं बावलं देवा ध्यान केलं आणि विचार त्यानं मनाचा केला Yeah.
बाप्पा काय लागला होता बोलायला काय लागला होता देवा बोलायला निघून जावावा पण देवा चिचणी नगराला असणारे अक्का मायेवाला ते वेळेला भन मायेवाला देवा घेऊन यावा एवढं सांगितलं या तान्या बिरदेवाच्या देवा बोलावरती असणारा गोपाल हरी त्या जागेला नंदीवरती देवा शिजरे घेईल आणि निघून देवा चालला होता या चिंचणीसूर नगराला चिंचणीसूर नगराला चिंचणीसूर नगराला Oh,
सत्ययुग गेले कलियुग आले या कलियुगामध्ये माणूस चंद्रावरती जाऊन आला चंद्रावरती जाऊन आला आपण का डोळ्याने बघितलं डोळ्याने बघितलं नाही कारण ऐकलं एवढंच माहिती आहे आपल्याला चाळीस तेवीस मात्र शिकवतो मानो निघाला चंद्रावर करे करे देवाला पडला या माणसाला भक्तिभाव पूर्ण विसरलाय कुठं झाला नाही भक्तिभावामुळे भक्तिभाव या पेक्षाच्या चालीमुळे असू दे तपाशेमुळे असू दे टीव्हीमुळे जास्त भक्तिभाव माणसाला देवाला उठला पाहिजे उठला भक्तिभावाला माणसानं पाणी प्यायला कमी करायचं त्या उसाला उसाला जास्त पाजायचं लागवड टाकायची त्याला काळुकी आणायची सुनील सारखा एखादा फवारणी करून जास्त काळुकी आणतोय तीन टन काढायचा आहे कोणत्याला कोणत्याला तीन टन आणि मारणार काय लागवड टाकणार का लागवड टाकणार किती पण लागवड टाका किती पण काळुकी आणा देवानं त्याच्यावरती काय केलं माहित आहे का लोकरी माव्याचा डोकं धोका लागलं की हा गोळी लगेच डोकं थांबवायचं जागेला थांबणार पण माणसाने किती त्या उपचार केला पण देवान देव शेवटचा माणसावर उपचार देवाला देवानच रोग काढला काय काढला रोग काढला आता आत्याकने
कागद रान पहिलं कोंबड पाटी चार वाजता वरणायचं पाटी चार वाजता आता तो कोंबड पहिला कोकिळा कसा वरडायचा आता कोकिळाचं नाही नाव झालं आता कोकिळा जागेला काय वरडते काय वरडते घुबड लाडाने घुबड लाडाने धरत या मिशीला बी त्यातून दोन बोट वाढायची आणि मिशीला पेट टाकून करण्यापुरासारखं गावात नाही हिंडायचं गावात नाही हिंडायचं ब्रिशेत म्हाताना माणूस तरुण दिसते क्लब लावल्यावर पण एखाद्या तरण्यापुरा शहर बघायला गेली एवढे एवढे पोराची बघी दिसतात केस पिकलेली दिसतात बारक्या बारक्या त्याला इचारायला गेलं तर रक्तात गुण आहे डॉक्टरनं सांगितलं रक्तात गुण आहे म्हणून केस पिकलं पांढरे केस झाले पांढरे केस म्हाताऱ्या माणसाने सोडला या काळा Thank you.
Bye-bye.
एवढ्या चव दिला असणारे हक्का मायवान देवा गोपन हरीला नेत्रान पाहिलं विचार तिनं मनाचा केला आणि कंचा प्रिकर देवा घडला उद्या त्या जागेला. एवढ्या चव दिला असणारा गोपन हरी देवा निघून गेला नगराला कविकाराने कित्येक कविकाराने आपली आईवरती कवनी केली. बरोबर आहे. देवावरती गाणी म्हणले. बहिणीवरती कवर केलं पण बापावरती कुणी सुद्धा अजूनपर्यंत कवर केलं नाही. बाप काय असतो धनगरी गाण्यातनं आणि म्हणून त्या बापासाठी केलेल्या चार ओळ्या येतात. बाप स्वाभिमानी माझा बाप कनकावळा त्याच्याला जाऊत सुधा त्याच्याला जाऊत सुधा त्याची पहाडाची छाती त्याच बोल हो गुलाब त्याच्या घामाच्या थेंबात हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप तलवार ढाल बाप पेटती मशाल बाप राबतो म्हणून घर झोपते खुशाल. बाप घराचा हो पाया आई कळत त्यावर जेव्हा खचतो ना पायात तेव्हा कोसळते घर. ज्या घराला बाप आहे त्या घराकडे वाकड्या नजरेने सुद्धा बघण्याची हिंमत कोणाची होणार अशीच नाही. म्हणून साठी त्या बापासाठी केलेलं कवन जगात थोराई जगात थोराई आहे दादा दर पण जीवनामध्ये हवा शिक्षण असून दे लेख दिले तरी त्या लेखीची शिदुरीची जोडण्या करायची तर बापाला रानामध्ये राहावा लागतो. बापालाच काळजी असते शिदुरीची कुठनं बी काय बी लाख लेबड करणार कुणाकडलं बी उसणं घेणार पण त्या लेखीचे आपल्या पाहुण्या पयात आबरू घालू देणार नाही म्हणून तो बाप असतो म्हणून त्या बापासाठी जगात थोराई रे जगात थोराई पण जीवनामध्ये तो जो
त्या मुलीचं लग्न जन्म होतात शास्त्राला सुद्धा प्रश्न टाकला शैरती शास्त्राला जन्म होता की बाईचं लग्न झालं नाही ज्या बाईचं लग्नच नाही त्या बाईचा जन्म अपूर्ण असणार होय की आणि त्या बाईला कुंकुमशिवाय कधी शोभा येणार अजिबात बात नाही म्हणून साठी सांगतो वरून कठोर आतून साधार बाप असा असतोय एक नारळासारखा असतो बाप नारळासारखा बघितलं तर कठोर दिसणार कठोर दिसणार फोडला म्हणले की आज सगळं पाणी असं ज्या बाबाचा आतडा असते बाबाचा आतडा असतो ते लेकराशी दिसून दिसून येत नाही वरून कठोर